दिवाळीच्या खरेदीसाठी ग्राहकांची बाजारात गर्दी वाढू लागली आहे. आकाशकंदील दिवे पण त्या विक्रीसाठी दाखल झालेत. यंदा आकाशकंदील 20% महागलेत. अयोध्येत दिवाळीची जोरदार तयारी सुरू आहे. लेझर लाईट शो सह संपूर्ण शहर रंगीबेरंगी दिव्यांनी उजळून निघालंय. दिवाळीच्या पवित्र मुहूर्तावर 25 लाख दिवे प्रज्वलित होणार आहेत. त्यासाठी अयोध्येतील प्रत्येक घाटावर 63,000 दिवे पोहोचवण्याची प्रक्रिया सुरू झाली. मुंबईतल्या वरळीमधील जनता कॉलनीत शॉर्ट सर्किट झाल्यामुळे वीज गायब झाली होती, त्यामुळे वरळीकर मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले होते. यावेळी आमदार आदित्य ठाकरेही रस्त्यावर उतरले. त्यांनी जनता कॉलनीत पाहणी केली. पुण्यातील भारती विद्यापीठ कॅम्पसमधील हजारो झाडं अनधिकृतरित्या तोडण्यात आली आहेत. अजूनही या ठिकाणी झाडांची कत्तल सुरूच आहे. महानगरपालिका वृक्ष अमृत नोनी आर्थोप्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है. दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस. प्राधिकरण विभागाने फक्त फांद्या छाटण्याची परवानगी दिली होती, मात्र इथे झाडांची कत्तल सुरू आहे. त्यामुळे संघर्ष सेनेच्या वतीने आंदोलनाचा इशारा देण्यात आला. पंढरपूरच्या सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अधिकाऱ्याचा मनसेकडून निषेध नोंदवण्यात आला. रिकाम्या खुर्चीला सुकलेल्या फुलांचा हार घालण्यात आला. मोडनिंब ते करकंब रस्ता होऊन 2 वर्ष झालेत, तरीही कडेच्या पट्ट्या बुजवल्या नसल्यानं अपघात वाढलेत. साईड पट्ट्या तात्काळ बुजवल्या नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. सिन्नरमध्ये गायरान जमिनीवर अनधिकृत दुकानं बांधण्यात आली. नगरपालिकेनं वेळोवेळी नोटिसा देऊनही दुकानं हटवली गेली नाही, त्यामुळे अखेर कारवाई करण्यात आली. महसूल विभाग आणि नगरपालिकेनं पोलिसांच्या मदतीनं 50 अनधिकृत दुकानं हटवली. विकासाचा ध्यास म्हणजे